सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. धमकीची भाषा गोगटेंना शोभत नाही असं म्हणत सुशा नाईकांनी त्यांना जोरदार प्रत्युत्तर देत घरावर अंडी फेकल्याची आठवण करून दिली आहे. पाहूयात. काल बीजेपीच्या माजी आमदार अजित गोगटे यांनी जी प्रेस घेतली होती आणि त्याच्यात काही मुद्दे उपस्थित केले. त्या मुद्द्यावरती खरं म्हणजे आम्हाला या ठिकाणी यायचं आहे. त्या प्रेस मधनं कधी नव्हे ते आमदार अजित गोगटे यांनी धमकी दिली होती. धमकीची भाषा गोगटे साहेब तुम्हाला शोभत नाही. आतापर्यंत कधी धमकी दिलेली गोगटे साहेबांनी पण काल आंबा बागायतदारांना धमकी दिली की तुम्ही करून दाखवा, आम्ही आमचं सांगून करा, अशा पद्धतीची धमकी त्या ठिकाणी गोगटेंनी त्या ठिकाणी दिली. मी असं म्हणेल की जे पालकमंत्री आता जे आहे ज्यावेळी ते आमदार होते पालकमंत्री नितेश राणे, त्यावेळी तुम्ही साहेब तुमच्या घरावरती फेकलेली अंडी विसरलात काय? पण देवगडवासी विसरले नाही. ती दहशत तुम्ही पाहिलेली होती आणि तुमच्या बाजूला ते बसले होते ना, त्यांनी तुमच्या घरावरती अंडी फेकली. आणि अशा बरोबर तुम्ही प्रेस देता आणि त्यावेळी तुम्ही आंबा बागायतदारांना धमकी देता. तुमचं आतापर्यंतच गेलं कुठे? खरं म्हणजे ज्यावेळी अंडी फेकून त्या ठिकाणी नितेश राणे यांनी तुमच्या घरावरती अंडी फेकली, कोणी विसरलं नाही. बरोबर. मी त्या ठिकाणी म्हणेन की नितेश राणेंचे गुण नाही पण तुम्हाला वाण तर आलं. वाण नाही पण गुण आलंच. अशा पद्धतीची वागणूक तुमची आतापर्यंत आहे. खरं म्हणजे तुम्ही आंबा बागायतदारांच्या जखमेवरती गिफ्ट सोडलेला आहे. जी नुकसान भरपाई मिळाली 240 रुपये 220 रुपये झाडाला, तुम्हाला आधी मान्य आहे का? हे तुम्ही डिक्लेअर करा. तुम्ही डिक्लेअर करा आणि आंबा बागायतदारांचा एक मेळावा आहे. त्या मेळाव्यामध्ये तुम्ही डिक्लेअर करा की 220 रुपये मिळालेली आंबा बागायतदारांना मिळालेली ही समाधानकारक आहे आणि आम्हाला ही मान्य आहे आणि आम्ही तुम्हाला पुढे मिळवून देऊ. अशा आंबा बागायतदारांची एक सभा तर घ्या. तुमच्यावर आंबा बागायतदार किती आहे ते कळतील. माझ्या अनुषंगाने जे माननीय आप्पासाहेब गोगटेंबरोबर आंबा बागायतदार जे आधी होते ते तुमच्यावर आता नाही आहे. आहेत का? तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारा. बरोबर तुमच्यावर नाही आहे. त्यामुळे हे तुम्ही जे दोनदा प्रेस घेतली ती त्यांच्या विरोधातच घेतली. आंबा बागायतदारांच्या शेतकऱ्यांच्या विरोधात तुम्ही दोनदा प्रेस घेतली. पहिला ज्यावेळी आंबा बागायतदारांचा मोर्चा झाला होता त्यावेळी सुद्धा घेतली आणि आता सुद्धा घेतली. तुम्ही त्यांच्या नुकसान भरपाई झाली पाहिजे म्हणून एकदा प्रेसला पुढे आला नाही. त्यांना नुकसान भरपाई मिळाली म्हणून रस्त्यावर आला नाही. माननीय आप्पासाहेब गोगटे असते तर 100% आंबा बागायतदारांच्या आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरले असते. कोणाचंही सरकार असो पण ते रस्त्यावर उतरले असते. त्यांची बांधिलकी बागायतदारांशी होती. आज तुमची बांधिलकी बागायतदारांशी आणि शेतकऱ्यांशी राहिलेली नाही. तुम्ही एखाद्या पालकमंत्र्यांच्या ताटाखालचं मांजर झालेला आहात. नितेश राणेंच्या खालचं. ही बीजेपीमय होण्यापेक्षा तुम्ही राणेमय झाला. ही परिस्थिती आज सिंधुदुर्गातली आणि देवगडातली आहे. त्या ठिकाणी आहे. तुम्ही म्हणताय ते उबाटाचे कार्यकर्ते होते किंवा काय होते. हो, जे 5-5 हजारचा मोर्चा झाला देवगडमध्ये, बघितला असाल रास्ता रोको झाला. तुम्ही बघितलं असाल किती हजारोच्या संख्येने ओरसला लोक आले. ते आंबा बागायतदार नव्हते. तुम्ही त्यांच्या जखमेवर मीठ चोळताय. त्यांची नुकसान भरपाई झाली 90% त्यांच्याकडे आंबा नाही आहे. तरी पण तुम्ही त्याच्यावरती असं स्टेटमेंट करताय. खरं म्हणजे ते आंबा बागायतदार होते हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. आंबा बागायतदार रस्त्यावर उतरले पाहिजे होते, मान्य केलं पाहिजे. आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की ते उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते होते तर मग तुमचे आमदार काय करतात? आमदार सांगतात सगळे पक्ष संपवले. एवढे कार्यकर्ते जर उतरले असतील तर पुढच्या वेळी तुमचं हरणं निश्चित आहे आमदारांचं तुमच्या. खरं म्हणजे तुम्ही सांगताय. आणखी कोणते होते प्रवक्ते ते सांगत होते की तुम्ही अंबिदानांचा सराव घेतला पाहिजे, हे केलं पाहिजे, काहीतरी म्हणत होते ना. शाळेचा GR काढलाय. हो, GRच काढलाय. 256 जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. त्या सगळ्या चालू करून दाखवा तुम्ही आधी. त्याच्या शिक्षक भरून दाखवा.
त्याच्यात मुलं आणून दाखवा, त्याची जागृती करून दाखवा. 256 शाळा सुरू झाल्या तर खरोखरच आम्ही अभिनंदनाचा ठराव घेतो नितेश राणेंचा. आजची अवस्था काय आहे, हिम्म्या सुद्धा शाळा सुरू नाही जिल्हा परिषद, आणि तुम्ही सुरू करून दाखवा. नुसते सुरू करून दाखवू नका, ते 1 वर्ष चालवून दाखवा. तुमची गोष्ट तुम्ही केलेली चालू आहे आतापर्यंत. रोरो सेवा तुम्ही बघितला असाल, रोरो सेवा बंद पडली ना, किती दिवस चालली ती रोरो सेवा. मोठा राजाबाजी करून ते इन्फ्लुएन्सर आणून त्यांची इन्फ्लुएन्सर आणले होते आणि गाजावाजा केला होता. रोरो सेवा झाली, ती सर्वसामान्यांना परवडणारी नव्हती. कुठचाही प्रोजेक्ट आणलेला नितेश राणेंनी वर्षभर तरी चालू राहिलाय का? देवगडवासियांनी आणि कणकवलीवासियांनी सांगावं. आतापर्यंत ठोस कुठचं काम केलंय? 15 वर्ष आमदार आहे तिथले, ठोस कुठचं काम केलंय? एक 10-15 कामं लिहून दाखवा, वाचून दाखवा आम्हाला. रस्ते आणि कॉन्क्रीटच्या रस्त्याशिवाय, कारण त्याची टक्केवारी तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही रस्ते आणि कॉन्क्रीटची गटर करताय. दुसरी कामं, ठोस कामं जी रोजगार निर्मिती करतील या कोकणवासियांची, अशी ठोस कामं सांगा आम्हाला कुठची पालकमंत्री नितेश राणेंनी केलेली. ठोस कामं करा आणि लोकांना प्रश्न विचारा. तर म्हणजे ह्या दृष्टिकोनातून मी सांगतो की गोपटे साहेबांना बीजेपीत गेल्यानंतर दुसऱ्या मंडळासारखे सगळे झालेले असं वाटत असतील, पण ते तुमच्यावरतीच परत कधीतरी उलट फिर. हे लक्षात ठेवा. आंबा बागायतदारांच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळू नका. आणि तुम्हाला वाटत असेल हा 220 रुपये भाव जर तुम्ही चांगला दिलेला आहे, तर तुम्ही आंबा बागायतदारांची एक बैठक घ्या आणि त्या ठिकाणी सांगा. आणि तुम्ही आव्हान कशाला करताय? आम्ही आहोत ना आव्हान स्वीकारायला. आम्ही आहोत. आम्ही आमचं आजचं आंदोलन सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधातलं होतं आणि नरेंद्र मोदी विरोधातलं होतं, आणि याच्या पुढे पण आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करणार. काय करायचं असेल ते आताच करा, सांगा. आम्ही सांगूनच तुम्हाला आंदोलन करतोय. सुद्धा झाल्यानंतर तुम्ही कशाला येताय? आंदोलन सुद्धा आम्ही तुमच्या विरोधात करतोय. फडणवीस साहेबांच्या विरोधात आणि मोदी साहेबांच्या विरोधातच करणार आंदोलन आम्ही. यायचं असेल तर या, बघूया त्यावेळी काय करतो ते. आम्ही तुम्हाला सांगूनच पुढच्या वेळी आंदोलन करतो सगळे. धन्यवाद. आंबा बागायतदारांचे अध्यक्ष काका डोके त्या ठिकाणी, आणि त्यांनी सगळ्यांनी जी वागणूक मिळाली मुंबईमध्ये, जी वागणूक गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी दिली, त्या विरोधातली ती कृती होती. त्या कृतीवरती जे आंबा बागायतदार होते, त्यांचे प्रतिनिधी होते, त्यांनी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुतळ्याचं हे केलं, विल्हेवाट लावली. पण खरं म्हणजे त्यांना काय वागणूक मिळाली? त्यांना तिथे जाऊन काय वागणूक मिळाली? तुम्ही त्यांचं निवेदन घेतलं का? त्यांना तुम्ही विचारपूस केली का? त्यांचं तुम्ही काय मागणी आहे ती बघितली का? राजू शेट्टी जे साहेब जे नेतृत्व करत होते या मोर्चाचं, त्यांना पोलिसांनी फरफडत नेलंय. आम्हाला सगळ्यांना कैद केलंय तिथे. आम्ही सुद्धा एक बागायतदार म्हणून, आम्ही कार्यकर्ते आहोत उपाटाचे, पण आम्ही एक बागायतदार म्हणून सुद्धा आहोत. आम्ही बागायतदारांच्या बरोबर म्हणून सुद्धा आहोत, म्हणून तिथे होतो. आम्हाला जर पोलीस स्टेशनला नेलं, जी वागणूक मिळाली त्याच्या विरोधातलं कालचं ते उत्स्फूर्त आंदोलन होतं, आणि त्याच्यात तुम्ही राजकीय चष्माने बघू नका. साल ही एकच आंदोलन झालेलं नाही, हजारोच्या संख्येने आंदोलने झाली. त्या ठिकाणी ओरसला जे आंदोलन झालंय, समजा जर ते उभाटाचं होतं तर पालकमंत्रीचे आंदोलन कशाला आले? आंदोलन पक्षाचं होतं ना. पक्षाच्या आंदोलनाला काय बीजेपीचा पालकमंत्री येतो काय तिथे? ते कसे काय आले तिथे? जेव्हा हजारोच्या संख्येने लोक उतरले खाली, जे रास्ता रोको झालं हायवेला, त्याच्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक उतरले खाली. एक तर असं मान्य केलं पाहिजे की हजारो संख्येने अजून विरोधक जिवंत आहेत, तर ते एक मान्य केलं पाहिजे की आंबा बागायतदारांचा हा मोर्चा मोठा झाला. तुम्ही कशाला लोकांना उगाच फसवताय? आंबा बागायतदार खरं म्हणजे रस्त्यावर उतरलेले होते, आणि आंबा बागांच्या हक्कासाठी नुकसान भरपाई मिळालं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही त्याच्यात सहभागी झालो. आणि सत्य राजकीय पक्षाचं होतं, आणि बीजेपीचे पण काही कार्यकर्त्यांचे होते. कोण म्हणू शकत नाही की सगळे होते. तुम्ही बघितलं असाल तर आंबा बागायतदारांच्या मोर्चामध्ये बीजेपीचे पण कार्यकर्ते होते. आणि तुम्ही असं सांगूच शकत नाही की हा तुमच्या पक्षाचा मोर्चा आहे, तुमच्या विरोधातला हा मोर्चा आहे म्हणून तुम्हाला जमतंय. तुम्हाला मिरची कशाला जमते? तुमच्या प्रशासनाच्या विरोधातला मोर्चा आहे. काल माननीय मुख्यमंत्र्यांचा पुतळा झाला म्हणून तुम्हाला मिरची जमते. मग ते काय पक्षी आहे?
असं देखील बोललं जातंय की ही पहिली संख्या असते ती शेवटची संख्या असेल हे तुम्ही सांगू शकत नाही. पण हजारोच्या संख्येने तुम्ही बघितलं असाल की पहिला मोर्चा, दुसरा मोर्चा, पण मुंबईतला मोर्चा सुद्धा तुम्हाला माहिती नसेल तर गिरगाव चौपाटी इथे जमवणाऱ्या सगळे रोड ब्लॉक केले होते. आणि ज्या ठिकाणी लोक येतील त्या ठिकाणी 1 किलोमीटरवरच लोकांना उचलत होते गाड्या येणाऱ्या. MS07 बघितली, MS08 बघितली की त्या गाड्यांना लोक उचलत होते. आणि ज्या ठिकाणी पोहोचायला दिलं, ज्या ठिकाणी आम्ही लोकमान्य टिळक साहेबांचा पुतळा ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी जमायचं होतं त्या ठिकाणी पोलिसांनी खूप बंदिस्ती लावून तिथे जमायलाच दिलं नाही. आणि मुंबईमध्ये 7-8 पोलीस जवळजवळ पोलीस स्टेशन आहेत. प्रत्येक कार्यकर्ते 100, 200 कार्यकर्ते विभागून प्रत्येक पोलीस स्टेशनला नेले गेले. नेत्यांना सुद्धा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला नेलं गेलं, एकाच पोलीस स्टेशनला नेलं गेलं नाही. त्यामुळे संख्या मोठी होती. जर जमायला दिलं असतं ना तर मुख्यमंत्र्यांच्या मोर्चा काढायला दिला असतं तर समजलं असतं लोकांना किती लोक तिथे आली कोकणात.